श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। भारताचे थोर शास्त्रज्ञ गोव्याचे सुपुत्र डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी बीकेचे दिलखुलास संवाद साधला। विविध मुद्द्यांवर भाष्य केलं, विद्यार्थ्यांना मोलाचा सल्ला दिला, असंख्य आठवणींना उजाळा दिला। मात्र याच वेळी एक इच्छा व्यक्त केली आहे। डॉक्टर माशेलकरांची ही इच्छा काय आहे पाहूया। माशेल गिरगाव इथून सुरू झालेला तुमचा प्रवास, तुमच्या आयुष्याची वाटचाल, अंजनीबाईने गेलेले कष्ट, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, जगातल्या मित्रांनो जवळजवळ 40 ते 50 आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या विद्यापीठांची फेलोशिप, तेवढ्याच आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या उद्योग समूहांचं विविध पदं आणि त्याहीपेक्षा सर्वोत्तम माणूस म्हणून ज्यांची ओळख भारतवर्षाला आणि अवघ्या जगाला असावी, अशा सरांचे बोल आपल्याला ऐकायला मिळाले। मी स्वतः धन्य झालो। सुंदरवाडीची ही पवित्र भूमी निश्चितच धन्य होईल। सर, शेवटचा लहानचा प्रश्न, हे सगळं आयुष्य भोगताना आज काही राहून गेलंय, काही करायचं राहून गेलंय, अशी खंत तुमच्या मनात आहे का? मी नेहमी मुलांना म्हणतो, अल्पसंतुष्ट राहू नका। मी स्वतः आत्मसंतुष्ट राहू शकत नाही जोपर्यंत ज्या भारताविषयी मी बोललो, मी भारत ॲट 75 विषयी बोलत नाही, भारत ॲट 100 ह्याच्याविषयी मी बोलतोय। माझ्या दृष्टीने जे काही शक्य आहे हे मी केलं, कारण एखादा माणूस जन्माला येतो, आता मी 82 वर्ष आहे, तो कधी वर बोलवेल मला सांगता येत नाही, पण माझी एक इच्छा आहे की असा एक नवीन भारत बघावा ज्याच्यामध्ये सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।